कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा। राज्यात सध्याची परिस्थिती पाहता महिला आणि मुली असुरक्षित असल्याचे अनेक धक्कादायक प्रकार हे समोर येऊ लागलेले आहेत। असं असतानाच दापोलीमध्ये देखील एक धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे। हा धक्कादायक प्रकार दापोली तालुक्यातील एका मुस्लिम तरुणीसोबत घडलेला आहे। दापोली येथील एका मोबाईल दुकानात काम करणारी मुस्लिम तरुणी तिच्यासोबत हा संपूर्ण प्रकार समोर आलाय। दोघेही एकाच दुकानामध्ये काम करत असल्याची माहिती आहे। दरम्यान त्याच दुकानामध्ये सॅमसंग प्रमोटर म्हणून काम करणारा सागर जाधव यानं मुस्लिम तरुणीला धमकावून तिच्यासोबत लग्न केल्याचा प्रकार हा दापोलीमध्ये समोर आलाय। सदर तरुणीचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करेन असं धमकावून मुस्लिम तरुणीला पळवून सागर जाधव याने स्वतःचं लग्न झालेलं असताना देखील या मुस्लिम तरुणीसोबत लग्न केलं। तिच्या मनाविरुद्ध दापोली येथून 6 जुलै 2024 रोजी सकाळी 7 वाजता मुंबई आणि मुंबई ते दिल्ली असं पळवून नेऊन धमकावून जबरदस्तीने लग्न केल्याचा प्रकार हा समोर आलेला आहे। कोकण कट्टा न्यूजनं याबाबत दापोली पोलीस स्टेशनचे पीआय विवेक अहिरे यांच्याजवळ संपर्क केला असता त्यांनी प्रतिक्रिया दिली। आरोपी सागर जाधव या मुलाचं आधीच लग्न झालेलं आहे। त्याने तिला प्रेमाच्या जाळ्यात ओढलं। दिल्लीमध्ये जाऊन एका ट्रस्टमध्ये जाऊन या दोघांनी लग्न केलं। दिल्लीवरून ते पुन्हा खेडला आले असता त्याने या मुलीला सांगितलं, माझं लग्न झालेलं असून मी तुझी जबाबदारी स्वीकारू शकत नाही। यानंतर या मुलीने तिच्या घरी जाऊन हा सर्व प्रकार आपल्या घरच्यांना सांगितला। लग्न हे हिंदू पद्धतीनं झालं आहे, त्यामुळे तू हिंदू आहेस असं तरुणीला सांगण्यात आलं। त्यानुसार तक्रार आल्यानंतर आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे। आरोपीला आज ताब्यात घेतलेलं असून अटक करण्याची प्रक्रिया सुरू आहे, अशी प्रतिक्रिया दापोली पीआय विवेक अहिरे यांनी दिली। मुस्लिम तरुणीसोबत हिंदू रीतीप्रमाणे दिनांक 11 जुलै 2024 रोजी दिल्ली येथील आर्य समाज मंदिरामध्ये जबरदस्तीने लग्न करण्यात आलं। दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार सागर जाधव यानं धमकावणं, संबंध प्रस्थापित करून अन्याय केल्याची धक्कादायक घटना घडली आहे। सागर जाधव विरुद्ध दापोली पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे। सागर जाधव विरुद्ध गुन्हा नंबर 146 दिनांक 26 ऑगस्ट 2024 रोजी भारतीय न्याय संहिता BNS 2023 64(2)D 69 351 3 प्रमाणे दापोली पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे। सागर जाधव हा दापोली 900 येथे राहत असल्याची माहिती आहे। सदर पीडित मुस्लिम तरुणीवरती अत्याचार झाल्याच्या घटनेमुळे संपूर्ण दापोली तालुका हादरलेला आहे। अशा नराधमाला कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी आता या मुस्लिम तरुणीच्या परिवाराकडून करण्यात आलेली आहे। सदर गुन्ह्याचा पुढील तपास पीआय विवेक अहिरे करत आहेत। सलीम रखांगे, कोकण कट्टा न्यूज, दापोली।